Please enter your destination. Total distance to destination is 120 kilometers. सीड, चल निघूयात. Please turn left after 100 meters. तिरी, तू ती वस्तू पाहिलीस? ती किती विचित्र आवाजात बोलतीये आणि तिला हे देखील ठाऊक आहे आपल्याला कुठे आणि कसं जायचंय. हो ना, कसली भारी आहे ना ती. ती आपल्या ठिकाणाची नोंद ठेवते आणि आपण ठरवून दिलेल्या ठिकाणी आपल्याला पोहोचवते. मग याला बोलता नकाशा म्हणतात का? नाही रे, GPS म्हणतात. GPS? किती विचित्र नाव आहे. नाव नाही, तो ग्लोबल पोझिशनिंग सिस्टीमचा संक्षेप आहे. हा, आजकाल सर्व काही संक्षिप्त रूपातच आलंय. You are just 80 kilometers away from your destination. तिरी, GPS ला आता देखील माहिती आपण कुठे आहोत आणि ही जागा तर शहरापासून किती लांब आहे. त्याचं कारण GPS हे उपग्रहांचा वापर करून आपलं ठिकाण निश्चित करत असते. खरंच? ते कसं काम करतं? हे बघ, उपग्रह म्हणजे काय हे माहीतच आहे तुला. ते संदेश वहनाचे साधन असतात. अंतराळातून पृथ्वीभोवती फिरताना ते मायक्रोवेव्हच्या साहाय्यानं केंद्रांशी माहिती आणि संदेशांची देवाणघेवाण करतात. हे उपग्रह मोठ्या प्रमाणावर डेटाची देवाणघेवाण करतात. हो मेरी, पण त्याही पेक्षा महत्वाचं म्हणजे GPS साठी 24 उपग्रहांचे जाळे आहे जे भौगोलिक माहिती पृथ्वीवर पाठवत राहतात. म्हणजे हे उपग्रह आपले नकाशावरील ठिकाण डिव्हाइसला पाठवतात तर? हो, अगदी बरोबर. सॅटेलाइट कडून डेटा पाठवण्याला डाउनलिंक असं म्हणतात. Please turn right after 150 meters. मग सॅटेलाइट कडे डेटा पाठवण्याला अपलिंक म्हणत असतील. बरोबर. पण मग तिरी, आपण सर्वच संदेश वहनासाठी उपग्रहच का नाही वापरत? कारण मिरी, दुर्दैवानं जेव्हा सिग्नल मध्ये ढगाळ हवामान किंवा इतर अडथळे येतात तेव्हा सिग्नल डिव्हाइस पर्यंत पोहोचू शकत नाहीत. आलं लक्षात? हो. Hope you had a pleasant drive. तिरी, मला वाटतं हा डिव्हाइस मला चीज फॅक्टरी पर्यंत देखील पोहोचवू शकेल. मिरी, जरा गप्प बसशील का?